मला कधी कधी कळतच नाही हे आयुष्याचं गणित काही जुळतच नाही. मला कधी कधी कळतच नाही हे आयुष्याचं गणित काही जुळतच नाही. दुःखाला पुण्यासाठी कोणतंही निमित्त पुरतं. दुःखाला पुण्यासाठी कोणतंही निमित्त पुरतं आणि छोट्याला मोठ्याने भागून उरावं तेवढं दुःख उरतं. वजामध्ये जमा होत राहतात मित्र. वजामध्ये जमा होत राहतात मित्र. कधी कोणतं वापरावं सुचतच नाही सूत्र. एकामागून दुसऱ्या विचारांची होत राहते पेरीज. एकामागून दुसऱ्या विचारांची होत राहते पेरीज आणि मग पर्याय उरत नाही स्वतःजवळ हातचा राखण्यात येईल. ध्येयाला कष्टाने भागून सुद्धा राहतेच काहीतरी बाकी. ध्येयाला कष्टाने भागून सुद्धा राहतेच काहीतरी बाकी. टाळा पुन्हा पुन्हा करूनही लागत काही नाही हवी. टाळा पुन्हा करूनही लागत काही नाही हवी. भेटत राहतात गर्दीतले लोक सम विषम अंकांसारखे. भेटत राहतात गर्दीतले लोक सम विषम अंकांसारखे. बघून त्यांना होते सत्य अगदी दशांश चिन्हासारखे. असं हे आजपर्यंतचं कधीही न सुटलेलं अवघड गणित. असं हे आजपर्यंतचं कधीही न सुटलेलं अवघड गणित कधी प्रश्नच न कळल्याने. कधीही प्रश्नच न कळल्याने तर बहुतेक वेळा उत्तर माहीत असूनही अनुभव करेल. तो इतरांना द्यायला खांदा. स्वतःच झालंय माकड तरी जावतो इतरांना द्यायला खांदा. अरे आत्मविश्वास येण्याआधी जरा मोकळा श्वास तरी घेऊ द्या. अरे आत्मविश्वास येण्याआधी जरा मोकळा श्वास तरी घेऊ द्या. मर्दुमकीचा टेंबा मिरवण्यापेक्षा पहिले माणूस म्हणून. मर्दुमकीचा टेंबा मिरवण्यापेक्षा पहिले माणूस म्हणून. कवितेचं नाव आहे भेट. भेट आपली काहीशी तशीच झाली होती. भेट आपली काहीशी तशीच झाली होती. जमीन जशी सारी पहिल्या पावसात माझी होती. तपोऱ्याच्या थेंबांनी मग हिरवळ सुद्धा बहरली होती. तपोऱ्याच्या थेंबांनी मग हिरवळ सुद्धा बहरली होती. मिठीत घेताना तुही तशीच काहीशी शहरली होती. पांडीला पांडी झाडाची वाऱ्यासोबत डुलत होती. पांडीला पांडी झाडाची वाऱ्यासोबत डुलत होती. झुलून तशीच काहीशी बट तुझी गालावरती फुलत होती. प्रत्येक थेंब पानांवर अलगद येऊन पडत होता. प्रत्येक थेंब पानांवर अलगद येऊन पडत होता. तोच मग पुन्हा तुझ्या बंद पापण्यात अडत होता. ढगांचा गडगडाट जणू काही भेटीची साक्षर देत होता. ढगांचा गडगडाट जणू काही भेटीची साक्षर देत होता. कदाचित म्हणूनच पहिल्या पावसात मातीलाही प्रेमाचा सुगंध येतो. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.